TV shows, blockbuster movies and originals. Download the app now. Sheetal! फौजी काका काय म्हणता लय दिवसांना भेटलात अगं मला बोलायचं होतं तुझ्याशी बोला की मग कालचा सगळा प्रकार कळलाय मला मग अगं असं नव्हतं व्हायला पाहिजे आता सगळ्या गावासमोर तुझं नाव खराब झालं का नाही फौजी मी कॅनडात बसणारातली नाही आणि गाव काय बोलतं याची माझं काही घेणं देणं नाही फक्त अशा कामात काही चूक नाही व्हायला पाहिजे बस आणि तसं बी जे कालच करायला पाहिजे होत ते मी आताच करून आले काय केलंस तू त्या भैयाला चांगलाच धडा शिकवून आले आता परत माझ्या वाटेला जायची हिम्मत बी करणार नाही म्हणजे तर आता मी त्या भैयाच्या घरी गेलते तिथं ते पाटील साहेब आलते त्याच्या पक्षाचे प्रमुख मग काय मी डायरेक्ट जाऊन सगळं सांगितलं जे काय आहे आता मी खरं खरं सांगितलं म्हणून त्या भैयाला राग आला अंगावर झाला माझ्या मी एक लावून दिली त्याला पुढं पुढं काय झालं ते मला नाही माहित मी आले तिकडनं निघून असं का केलं शीतल तुला वाटतंय का तू वागली ते बरोबर आहे म्हणून हा मग तो भैया अख्या गावाला फसवायला चाललाय म्हणून का आपण बी त्याच्यासारखंच वागायचं का आपण मी कुठं बघ युद्धाने जगात कधी शांती येत नसते शीतल अहो पण समोरचा माणूस जर शांतच बसत नसेल तर आपण तरी काय करायचं समोरच्यानी जर का फायरिंग सुरू केली ना तर आपण बी फायरिंग सुरू करायच्या ऐवजी ती कशी थांबल याचा विचार केला पाहिजे आमचे ब्रिगेडियर साहेब सांगायचे की गांधीजींनी लिहून ठेवलंय डोळ्यासाठी डोळा असा जर का नियम लावला ना तर सगळं जगच आंधळ होऊन जाईल काय तुला प्रश्न सोडवायचा ना त्या प्रश्नाच्या मुळापाशी जायला पाहिजे आणि तिथं गाव घालायचं आणि असा घालायचा की समोरच्याला कळलं बी नाही पाहिजे आणि आपलं नाव बी नाही आलं पाहिजे भावाला हिंदी मध्ये काय म्हणतात पर भैया हा भैया तू नमस्कार राहुल शेठ नमस्कार नमस्कार काय बीजी बीजी नाही ना कुठलं बीजी आणि पीजी ती जरा कोडी सोडवत बसलो होतो तेवढंच म्हणलं जरा मेंदूचा व्यायाम होईल ना बर राहुल शेठ हा एक जरा महत्वाचं काम होत बोलला की काय अरे ते पैसे दिले होते ना तुझ्याकडे कमानीचे ते पाहिजेत का हो का ते कॉन्ट्रॅक्टरला पैसे द्यायचेत ना तर लवकरात लवकर काम चालू केलं पाहिजे चालतंय की एक मिनिट